नाम कुठवर घ्यावे? नाम कुठवर घ्यावे? आपला श्वासोच्छ्वास चालू आहे किंवा स्वतःची स्मृती आहे तिथपर्यंत नाम घ्यावे. आपण श्वासोच्छ्वास जसा मरेपर्यंत घेतो तसंच नामाचं आहे. बरोबर भाषेत बोलायचं झालं तर असं म्हणता येईल की श्वासोच्छ्वास थांबला म्हणजे मरण येतं. त्याचप्रमाणे नामाशिवाय जगणं हे मेल्यासारखंच आहे असं वाटलं पाहिजे. अक्षरशः जीव जाईपर्यंत म्हणजे मीपणाने मरेपर्यंत नाम घेत सुटावं. शेवटी मी जातो आणि नाम शिल्लकच उरतं. नाम घेऊन कधी पुरं होऊ शकत नाही. मुक्ती मिळाली की सर्व पुरे झाले असं म्हणतात, पण मुक्तीनंतरही जर काही कर्तव्य उरत असेल तर ते नामस्मरणच. माणसाला गुंगीचं औषध दिलं म्हणजे त्याला गुंगी आली की नाही हे पाहण्यासाठी अंक मोजायला सांगतात. अंक मोजता मोजता तो थांबला की तो देहभानावर नाही असं ठरतं. तसं नाम घेता घेता मी नाम घेतो हेही स्मरण जेव्हा राहत नाही तेव्हाच त्या नामात रंगून गेलेल्या माणसाचं पर्यवसान एकांतात होतं. एकांत म्हणजे नाम घेणारा मी एक ह्या एकाचाही अंत होणे म्हणजेच देहबुद्धीचा विसर पडणे, देहबुद्धीच्या पलीकडे जाणे. नाम घेता घेता अशी स्थिती प्राप्त झाली म्हणजे त्याचं चित्त भगवंताकडे आहे की नाही असा प्रश्न करायला वावच कुठे राहतो. निद्रानाशाचा रोग झाला तर झोप लागेपर्यंत झोपेचं औषध आपण घेतो. तसं आपल्याला स्वाभाविक समाधान मिळेपर्यंत आपण नाम घेतलं पाहिजे. नाम उपाधिरहित असल्याने आपणही उपाधिरहित झाल्याशिवाय नामाचं प्रेम आपल्याला येणार नाही. नामाने आनंदमय अशा भगवंताचं सान्निध्य लाभून त्याची कृपा व्हायला वेळ लागत नाही. किंबहुना ज्याच्यावर भगवंताची कृपा होते त्याच्याच मुखात नाम येते. नामजपाची संख्या नोंद करून ठेवावी का? अमुक एक संख्येपर्यंत जप करण्याचा संकल्प केला असेल किंवा रोजचा काही कमीत कमी जप करण्याचं ठरवलं असेल तर जपसंख्येची नोंद करून ठेवणं जरूर आहे. जपाची सवय होण्याच्या दृष्टीने आणि नेमाने काहीतरी किमान जप झाल्याशिवाय दिवस जाऊ नये या दृष्टीनेही जपसंख्येची नोंद करावी. मात्र असं करताना एका बाबतीत खबरदारी घ्यावी. ती म्हणजे आपली आजची नामसंख्या पुरी झाली, आता उद्यापर्यंत आपला आणि नामाचा काही संबंध नाही अशा तऱ्हेची वृत्ती होण्याचा संभव असतो. त्याला जपावं. आणि नेमाची संख्या पुरी झाली तरी होईल तेवढं आणखी नाम घेण्याची सवय ठेवावी. श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.